अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा नेते संजय गरुड यांच्या मार्गदर्शनाखाली जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीने संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे आणि शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांच्याबद्दल अपशब्द वापरणारे कृषी मंत्री अब्दुल सत्तार व पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्याविरुद्ध निषेध मोर्चा काढण्यात आला। यावेळी महिलांनी तीव्र रोष व्यक्त करत मंत्र्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करत त्यांच्या प्रतिमेवर शाई फेकून निषेध व्यक्त केला। याप्रसंगी गावातील राष्ट्रवादी पक्षाच्या महिला पदाधिकारी व पुरुष पदाधिकारी उपस्थित होते। आज हा महिलांचा निषेध आहे, कारण सत्तर शेटनी असं महिलांबद्दल बोलणं, अपशब्द बोलणं, आम्ही त्याबद्दल शेंदुर्णीच्या वतीने तालुक्याच्या वतीने निषेध करत आहोत। अब्दुल सत्तारांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि महिलांसाठी असे अपशब्द वापरू नयेत, ह्याच्यासाठी आमचा निषेध आहे। अब्दुल सत्तार ह्या गद्दाराने आमच्या संसद रत्न सुप्रियाताई सुळे यांच्याबद्दल एकदम अपशब्द वापरले, त्याच्यामुळे आम्ही राष्ट्रवादी महिला तर्फे सर्व त्यांचा जाहीर निषेध करतो आणि त्याने राजीनामा द्यावा अशी आमची इच्छा आहे। गुलाब जेव्हापासून हे 50 खोक्यांचं सरकार आलं तेव्हापासून सातत्याने महाराष्ट्रात महिलांचा अपमान होत आहे आणि हा अपमान आम्ही महिला कधीही सहन करणार नाही। आणि गुलाबराव पाटलांनीसुद्धा आमच्या भगिनी सुषमाताई अंधारे यांच्याबद्दलसुद्धा असेच अपशब्द वापरले, सातत्यानं महिलांचा अपमान होत आहे, यांचे डोके ठिकाणावर नाही आहे आणि आता यांनी जर थांबवलं नाही तर आम्ही यांना त्यांची जागा दाखवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही। आणि गुलाबराव पाटील असतील आणि हा गद्दार सत्तार असेल यांनी राजीनामा द्यायचा अशी आमची मागणी आहे। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।